कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। रत्नागिरी शहरामध्ये थरकाप उडवणारी आणि अंगावर शहारे आणणारी धक्कादायक एक गंभीर घटना सोमवारी 10 नोव्हेंबर 2025 सायंकाळी मांडवी येथील भूते नाका परिसरात घडली। भर रस्त्यामध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या एका तरुणावर मद्यधुंद हल्लेखोरानं कोयत्यानं सपासप वार केले। या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला तरुण जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला। या रक्तरंजित प्रकारामुळे संपूर्ण रत्नागिरी शहरामध्ये खळबळ माजली। एका मद्यधुंद तरुणानं धारदार हत्यारानं दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणावर वार केल्याची घटना सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास शहरातील मांडवी भूते नाका येथे घडली। या हल्ल्यात अरमान इनामदार वय 29 राहणार मिरकरवाडा रत्नागिरी हा तरुण जखमी झाला असून त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं। अरमान इनामदार सोमवारी रात्री आपल्या घरी जात असताना मांडवी भूते नाका येथे अंकुश मांडवकर या तरुणानं त्याला रस्त्यामध्ये थांबून त्याच्या डोक्यावर आणि तोंडावर हत्यारानं वार केले आणि यामध्ये तरुण हा गंभीर जखमी झाला। या तरुणानं बराच वेळ धिंगाणा घातला होता। स्थानिक नागरिकांचा आवरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्यावरही तो धावून गेला। एका गाडीचीही काच फोडण्यात आली। या घटनेची माहिती मिळाल्यानंतर रत्नागिरी शहरचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, उपविभागीय अधिकारी निलेश माइंडकर यांनी घटनास्थळी धाव घेतली। त्यांनी मद्यधुंद तरुणाला ताब्यात घेतलं आणि या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलं। या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरकरवाडा येथील नागरिकांनी जिल्हा रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली होती। अरमान याची प्रकृती स्थिर असून त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। जमावाला उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माइंडकर यांनी उपचाराची माहिती दिली। त्यानंतर जमाव पुन्हा मिरकरवाडा येथे गेला। या हल्ल्यामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलिसांनी आरोपीची चौकशी आणि पुढील तपास सुरू केलाय।